नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आईचे खबरो. कारवार माजाळी मच्छीमारी बंदर तू मै अंदर अंदर. कारवार तालुक्याच्या माजाळीत सागरमाला योजनेअंतर्गत 250 कोटी रुपयाचे मच्छीमारी बंदराक मान्यता मेळ्ळा असे कारवारचे आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी जाहीर केले. जाल्यार या बंदराची अमुकूच जाग्यार बांधकाम जावू जाय हेची स्थानिक मच्छीमारी समाजाक विश्वासात घेनासतना किंवा स्थळ परीक्षण करनासतना या बंदर कामगाराची घोषणा केला असे माजाळीच्या मच्छीमारी समाजालो आरोप असा. आणि एक गोष्ट म्हणल्यार कर्नाटक करावळी भागाच्या स्थानिक युवक उद्योग सृष्टी करसाठी औद्योगिक कौशल्याचे समुद्र तीराच्या संबंधित संस्था कारवारात सुरू जातले असे प्रकट केले. जाल्यार कारवार कदम नौकादलाच्या योजनेन बरीच बीचा नामशेष जालात. हेजेन उत्तर कन्नड करावळीचो भाग दष्ट जातले असा असो सार्वजनिकालो अभिप्राय. माजाळी मच्छीमारी बंदराची कसलीच सर्वे जाली ना. बीजेपी सरकारात आनंद अस्नोटीकर मंत्री असताना ही योजना कार्यरूपाक हाडिली. जाल्यार या योजने फाटल्यान कारवार बंदर विस्तार कामगिरीची गुप्तता लिपून आशिल्ली हे लोकांक खबर नाशिल्ले. नंतरच्या आमदारान सतीश सैल हेमी प्रयत्न केले तरी सादी जाले ना. आताची आमदार रुपाली नाईक हेमी तितली आसक्ती दाखयली ना अशेंच आयकूं येता. आता माजाळी बंदर कामगारी निर्माणाक राज्य आणि केंद्र सरकार अनुमती दिली तरी माजाळीच्या गाभीत आणि अंबी समाजाच्या मच्छीमाऱ्यान आपापल्या व्याप्तीत जाऊ जाय म्हूण या तक्रारीत माजाळीच्या 5 किलोमीटर समुद्र येळेपैकी खंय बंदर निर्माण कामगारी करची या गोंधळात तू मै आरोप प्रत्यारोप जातेर आसात. जाल्यार जनप्रतिनिधी आजी माजी आमदार या भागातल्या स्थानिकांक समजून सांगून ही योजना कसली अडथळ जायनासतना जाऊ जाय म्हूण प्रयत्न करनात. कारण प्रत्येकाक फुडल्या निवडणुकीची भय आसा. कोणाला एक बाजून निर्णय घेतल्यार दुसरे बाजूचे मत बँक डिलीट जातले म्हूण हो हुस्को. तशें जर ना तर आमदारान हेजे स्पष्ट निर्णय माजाळीच्या बंदराबद्दल घेवचो अशें सार्वजनिकालो आणि मच्छीमारालो अभिप्राय आसा. ಅದೇ ರೀತಿ ಮಜಾಲಿ ಪೋರ್ಟ್ ಕಾರವಾರದ ಮಜಾಲಿ ಪೋರ್ಟ್ 350 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಯ ಈ ಯೋಜನೆಗೆ ಇವತ್ತು ಅನುಮೋದನೆ ಸಿಕ್ಕಿದೆ ಅನ್ನುವಂತ ಮಾತನ್ನು ಹೇಳಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆಪಡ್ತೇನೆ. ಇದು ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರದ ಸಾಧನೆ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾನು ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆಪಡ್ತೇನೆ. कारवारचे माजी मंत्री प्रभाकर राणे दैवाधीन. अंत्यक्रिया 6 सप्टेंबराक. कारवार कर्नाटक राज्याचे माजी मंत्री शिक्षण संस्थेचे संस्थापक कारवार सिद्धरचे प्रभाकर राणे हेमी वयाच्या 81व्या वर्साक सोमार 5 सप्टेंबर 2022 वृद्धापकाळान सिद्धर ग्रामाच्या स्वगृहात दैवाधीन झाले. गेल्या काही दिवसा पयलीं प्रकृतीत बिघाड जाल्ल्यान कारवारच्या जिल्हा अस्पताळेत दाखल जावन प्रकृती सुधार जावन डिस्चार्ज जाल्ले. आज 5 सप्टेंबराक तेमी अखेरचो श्वास घेतलो. तेमगेली अंत्यक्रिया मंगळवार 6 तारखेक सकाळी सिद्धर ग्रामात जातले अशें तेमगेल कुटुंबान कळयला. कैलासवासी राणे हेमी कारवार जोयडा विधानसभा क्षेत्रांतल्यान क्रांतिरंग पक्षातर्फे 1 वेळा तर काँग्रेस पक्षांतल्यान 2 वेळा आमदार जाल्ले. 1993 वीरप्पा मोइली सरकाराल्या अवधीत राज्य सरकाराले ग्रंथालय आणि वयस्कर शिक्षण मंत्री आशिल्ले. राजकीयात येवचे पयलीं तेमी वृत्तीन सिद्धर श्री मल्लिकार्जुन शिक्षण समितीच्या संस्थेचे शिक्षक आशिल्ले. नंतर बापूजी ग्रामीण विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष जावन आशिल्ले. या समितीचे आता उत्तर कन्नड जिल्ह्यात खास म्हणल्यार ग्रामीण भागात 20 पेक्षा जास्त शिक्षण संस्था सुरू असून सिद्धर ग्रामात मोने आणि केपे हेमसाठी शाळा सुरू केली असा. अशा या शिक्षण संस्थापकाक कारवार तालुक्याच्या खूपशा गण्य व्यक्तीन आपलो शोक व्यक्त करून अखेरचो निरोप दिला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.